ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूयात महत्त्वाच्या बातम्या। आमदार वैभव नाईक आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्यात राडो होता वाचलो। कुडाळातल्या पावशीत नळपाणी योजनेच्या भूमिपूजन कार्यक्रमावेळी आमदार वैभव नाईकांका धक्काबुक्की झाली। नळपाणी योजनेच्या भूमिपूजनासाठी गेलेले आमदार वैभव नाईकांका भाजप कार्यकर्त्यांकडून रोखण्याचा प्रयत्न झालो। युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि कट्टर राणे समर्थक असलेले पप्या तवटे यांच्यानी आमदार वैभव नाईक यांच्या अंगावर ते धावून गेले। मात्र वैभव नाईकांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केलो। यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली। काम मंजूर आहे केंद्र सरकारच्या योजना आमदार निधीतून जर काम असलं असताना आम्ही तुमचा विचार करणार होतो। काही आमदार निधी काम मंजूर नाही। जल जीवन मिशन अंतर्गत काम मंजूर आहे, कोणाच्याही माध्यमातून नाही, केंद्र सरकारकडनं काम मंजूर झाला पद्धतीची माहिती देऊ नका। वारंवार शेवटी मी आमदारांचा प्रश्न काय विचारला मॅडमांनी भूमिपूजन केलं आमचा विरोध नव्हतो। प्रस्ताव आमदारांच्या माध्यमातून मंजूरच होणार आहे। केंद्र सरकारकडनं येणार ग्रामपंचायतीकडून जो प्रस्ताव आपण सगळ्यांनी मिळून दिल्यानंतर सर काम मंजूर आहे, शासनाकडून काम मंजूर आहे आणि आमदाराचा पत्रही लागणार आहे। दोन मिनिटं पण तुम्हीच घेऊ हे बघा मॅडम काय जर काय योजनेतून मंजूर नसतात काम करतो त्याची माहिती हव्या। एक लक्षात घ्या, एका आमदाराचा सदस्यांच्या पण 2 मिनिटं बोला घेता आमचा आवाज मोठा होता। तू कसा चिडता पण चोरीचा अरे पण राजन तू कसा चिडता ना कसा तू कसा चिडतो मनापासून तुझा काय विषय असा काय मग चोरी करतात आमदार तुमचे मग तू कशा चिडता मनापासून तुझा काय चोरी केलंस तू चोरी अरे तू चोरी केलंस काय हा शूटिंग बघा तुझ्या अंगात चोरी आहे काय सांग तुझ्या अंगात मग माझ्या अंगात आहे म्हणून मग तू चिडता कशा तुझा काय विषय तुझा काय हो कशा चिडता फोन लावे बाहेरचा फोन लाव सगळ्यांना
माझं काय म्हणणं बाहेरचा आपल्या गावातला कोणा नको तुमकाय नाही आणि त्यांकाय नाही आमच्या तुमच्याबद्दल काय म्हणणार आहे सरपंचांनी फोडू हरकत नाही चला करा तुम्ही चुकीच्या पद्धतीत केलेला हरकत नाही. देवगडात महाविकास आघाडीत मोठो धक्को बसलो हा. ठाकरे गटाचे एक नगरसेवक अपात्र ठरले तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. त्याच्यामुळे देवगडची राजकीय समीकरणा बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाता. देवगडात सध्या राजकीय खळबळ माजली आहे. त्याचं कारण ठरला ठाकरे गटाचे नगरसेवक. ठाकरे गटाचे नगरसेवक रोहन खेडेकर अपात्र झाले. घराचा अवैध बांधकाम केल्याप्रकरणी त्यांना अपात्र ठरवण्यात दिला. माजी नगरसेवक योगेश सांदुसकर यांच्यानी दाखल केलेल्या दाव्याबाबत झालेल्या सुनावणीनंतर ही कारवाई करण्यात आली. या निर्णयामुळे देवगड जामसंडे नगरपंचायतीत भाजपची 8 आणि सत्ताधारी ठाकरे गटाची 8 असा समसमान बलाबल झाला. त्यामुळे आता भविष्यात देवगड जामसंडे नगरपंचायतीची राजकीय समीकरणा बदलतील अशी शक्यता व्यक्त होता. या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात दाद मागतोलो असं सत्ताधारी गटाचे गटनेते संतोष तारी यांनी बोलताना सांगितला. देवगड जामसंडे नगरपंचायत निवडीनंतर अनेक घडामोडी घडले होते. एका जागेन भाजपकडून नगरपंचायतीवरची सत्ता निसटली होती. आता राज्यातल्या सत्ता संघर्षानंतर देवगडच्या राजकारणात दिलेल्या नव्या वळण सत्तेची समीकरणा बदलतला का या बघूचा लागतला. म्हापण भाजपात राजकीय भूकंप झाला. म्हापण भाजपमध्ये राजकीय भूकंप ही बातमी सगळ्यात आधी कोकण 7 लाईव्हनं दिली होती. ही बातमी तंतोतंत खरी ठरली. भाजप पक्षाच्या तब्बल 46 पदाधिकाऱ्यांनी पदाचो राजीनाम्याचे पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण, तालुकाध्यक्ष वेंगुर्ले यांच्याकडे पाठवली. पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याचे पत्र सगळ्यात आधी कोकण 7 लाईव्हच्या हाती लागले. अखेर म्हापण भाजपात राजकीय भूकंप झालो ही बातमी सगळ्यात आधी आमचे म्हापण प्रतिनिधी संदीप चव्हाणांनी कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून दिली होती. ही बातमी तंतोतंत खरी ठरता तब्बल 46 भाजप पक्षाच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी पदाच्या राजीनाम्याचे पत्र जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि तालुकाध्यक्ष वेंगुर्ले यांच्याकडे पाठवली. ही पत्र कोकण 7 लाईव्हच्या हाती लागली. ग्रामपंचायत निवडणुकीपासून सुरू झालेला नाराजी नाट्य हैसर वाढतच गेला. आतल्या राजकारणात कंटाळून आम्ही भाजप पक्ष सोडतो असा पत्रात लिहिण्यात दिला. यापुढे येणाऱ्या निवडणुकीत ह्याचे परिणाम कसे होतले ते आता बघूचा लागतला. कणकवली फोंडा घाटे बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी गोरवांची वाहतूक करणारो टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखलो. फोंडाघाट चेकपोस्ट हय पोलिसांनी कारवाई करत 12 गोरवांवांगडा टेम्पो ताब्यात घेतलो. कत्तलीसाठी गोरवांची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांनी थरारक पाठलाग करत रोखलो. ह्याच्या चालक आसिफ मोहम्मद इसाक सिराज आणि उस्मान उर्फ ताहिर मुनाफ जमादार, क्लीनर हुजेफा शकील सिराज यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात दिले. याबाबतची तक्रार फोंडाघाट चेक पोस्टवर कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल मारुती बाळू बारड हेंका दिली. लोरे फाटा हैसर एएसके कंपनीचे सिक्युरिटी प्रवीण पडेलकर हेंका एका टेम्पोचो संशय इलो. त्या टेम्पोक त्यांच्यानी थांबवण्याचा प्रयत्न केलो. तो टेम्पो थंय न थांबता फोंडाघाट चेकपोस्टच्या दिशेने जात होतो. त्याच्यानंतर प्रवीण पडेलकर यांच्यानी फोंडाघाट चेकपोस्टवर कार्यरत असलेले पोलीस मारुती बारड हेंका याबाबतची माहिती दिल्याने त्याच्यानंतर फोंडाघाट चेक पोस्टार हे टेम्पो अडवण्यात दिलो. त्या टेम्पोत 4 बैल, 5 गाई, 1 वासरू आणि 2 म्हशी अशी 12 गोरवा होती. टेम्पो मालकाक विचारला असता देवगडातून जनावरा खरेदी करून कत्तलीसाठी नेत असल्याचं त्यांनी सांगितलंय. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इलय. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो तू मालवणचो? हा वा, आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय.
मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. हम्म. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय हा? केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली. अरे परत तुलाच सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. हा? हा? अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुलाच सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकलं रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा. पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो, तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे ह्या काय हाडलंस. आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचं भाडा किती. अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त. हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलय. पण आता मी एकटो असते, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय. अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि आता भाडा अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट आपण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतोस काय, मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी येत. हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो की त्याग तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा आयके बिझनेस सर्व्हिस आपलाच असा. चौकुळात रामचंद्र उर्फ भाऊ जाधव हे त्यांच्या घराच्या पाटल्या दाराक 50 मीटरार म्हशी बघूक गेलेले असताना बिबट्यान त्यांच्यावर उडी मारल्यान त्याच्यात भाऊ जाधव यांच्या डोक्यात जखम झाली. मोठ्यानं ओरडल्यामुळे बिबटो थैसून पळून गेलो. बिबट्यान त्यांच्यावर झडप घातली. ह्याच्यात जाधवांनी दुसरीकडे उडी मारल्याने तेव्हा त्यांच्या भुवयांमध्ये दगड लागलो. ह्याच्यात ते जखमी झाले. आरडाओरड केल्याने बिबटो पळान गेलो. सामाजिक कार्यकर्ते दिनेश गावडेंनी आंबोली आरोग्य केंद्रात रात्री 10 वाजता त्यांना दाखल केल्याने या ठिकाणी उपचार केले. तेव्हा वनक्षेत्रपाल विद्या घोडकी, वनपाल अमोल पटेकर, भिंगार दिवे, वन विभाग स्टाफ उपस्थित होतो. आता बिबट्याचा बंदोबस्त करा अशी मागणी चौकुळ ग्रामस्थांनी केली आहे. आणि म्हटलं मशीनची घंटा वाजता ती हई येते वाट आणा ती येऊची वाट असते तेरा पेरणी बुडी जाऊन म्हशी असते जाऊया हळूहळू. पांडुरंग गावड्यांनी ज्यावेळी सांगितले
त्यावेळी त्यांच्यानी बघून गेले त्या डोंगरात त्यांना दिसलो त्या टॉवरकडे त्या दिवसपर्यंत वर होतो समोर हे बघा नाही सर या स्पॉटवरती ना मी पडलो माझ्या एवढी मांडायची आणि त्याच्यानंतर ना मी धावत इकडे गेलो धावत येऊन मी हे बसलो त्यांच्यानी सकाळी गेले ना त्यावेळी त्यांच्यानी पुन्हा वाघ येतो त्या स्पॉटवर ते म्हणतात त्याच्यानंतर हे येऊन तू विसरून गेलो त्या रक्त पडलेला रक्त पडलेला आणि ते म्हणतात हैसून वाघ असो इकडे असून धावत येलो विसकलेला का इकडे ह्या विसकलेला सत्ता थैसर ते घ्या लागलेले होते हे स्पॉट होते हे स्पॉट म्हणजे पुन्हा तो त्या ह्याच्याकडे येऊन गेलो मी थैसून ये होते जांभळा फंड चार जांभळीची आणि म्हटलं मशीनची घंटा वाजता ती हई येते वाट ना ती यायची वाट असते पेरा पेरणी बुडी जाऊन म्हशी असते का म्हटलं जाऊया हळूहळू पांडुरंग गावड्यांनी ज्यावेळी सांगितल्याने त्यावेळी त्यांच्यानी बघून गेले त्या डोंगरात त्यांना दिसलो त्या टॉवरकडे त्या दिवसपर्यंत वर होतो समोर हे बघा नाही सर या स्पॉटवरती ना मी पडलो माझ्या एवढी मांडायची आणि त्याच्यानंतर ना मी धावत इकडे गेलो धावत येऊन मी हे बसलो या ठिकाणी बसले त्यांच्यानी सकाळी पंचनामे केले ना त्यावेळी त्यांच्यानी पुन्हा वाघ येतो त्या स्पॉटवर काय ते म्हणतात त्याच्यानंतर हे येऊन तू विसरून गेलो त्या रक्त पडलेला ओके रक्त पडलेला रात्री आणि ते म्हणतात हैसून वाघ असो इकडे असून धावत येलो विसकलेला का इकडे ह्या विसकलेला सत्ता थैसर ते घ्या लागलेले होते हे स्पॉट होते हे बघा हे स्पॉट म्हणतो पुन्हा तो त्या ह्याच्याकडे येऊन गेलो मी माझी गुरा पावणे 8:30च्या दरम्यान आणून गेलेलं त्यावेळी मी 2-3 गुरांका गोट्यात घेऊन गेलं आणि त्याच्यानंतर मी त्या वरच्या डोंगरात घंटा वाजता मला मशीनची मी गेले तर तो बिबटो खंय होतो तो म्हाका माहीत नाही पण माझ्यावर त्यांनी हल्लो केल्यानंतर त्याच्यात मी काय ते काय मिळाक नाही मी उडी मारले त्यावेळी माझ्या डोक्यात नॉर्मल जखम झाली पण आमच्या घरापासून जवळजवळ 200 मीटर अंतरावरच गुरा होती किती वाजता ती ही साधारण 8:45 वाजताची घटना संध्याकाळी 9:45 वाजता आणि गेल्या आता जवळजवळ एक महिन्यात जवळजवळ फॉरेस्ट डिपार्टमेंटनी गुरांचे वाघानं हल्ले केलेले जवळजवळ 60 ते 65 जनावरं झालेली असतात हे अगोदर ह्या जवळजवळ 200-400 मीटरच्या अंतरातच गावरांमध्येच मारलेली असतात आजपर्यंतची जनावरं आणि आता जवळजवळ खासकीलवाडो म्हणजे आमचं प्रॉपर घर खासकीलवाड आहे आणि आता मनुष्य वस्तीत हे वाघ येऊन वावर चाललेलो असा हां तर वनविभागाने याचा काय तर व्यवस्थित ह्या करतो लोकांच्या संरक्षणासाठी आणि परवा 8 दिवसापूर्वी ते आमचे अध्यक्ष वनविभागाचे पांडुरंग गावडे यांनी त्यांना समक्ष त्या सड्यावर त्यांना वाघ दाखवलेलं होतं आणि त्याच ठिकाणी आता जवळजवळ हे वाघ 4 दिवसात पुन्हा हल्लो केल्या तो वाघ खयचो होतो पट्टेरी होतो पटेरी वाघ नाही बिबटो वाघ होतो आणि आज सकाळी त्यांच्यानी बघितल्याने ज्या ठिकाणी मी जवळजवळ 100 मीटर पुढे येऊन मी बसले ना
मग ज्यावेळी डोक्यात माझ्या जखम झाली त्यावेळी आणि ते 2-3 रक्ताचे स्पॉट पडलेले होते त्या ठिकाणी त्यांच्यानी प्रत्यक्ष पाहणी करून स्वतः सांगितले फॉरेस्टरने की बा पुन्हा ह्यो वाघ वास घेऊन गेलो रक्ताचो काय आणि ती ओरखडे असत ना ते तुम्ही आता बघताय तर तुमका मी दाखवू शकतो त्या ठिकाणचं स्पॉट. आता मनुष्य वस्ती दिलेलो आहे त्याच्यामुळे आता फॉरेस्ट डिपार्टमेंट याच्यावर योग्य ती कारवाई करू होईल का. हां पैसे वगैरे मिळतं ती गोष्ट नाही पण माणसाचं जीवितहानी झाली तर भयंकर त्याच्या कुटुंबात त्रास राहतो का. फॉरेस्ट डिपार्टमेंट आपल्याप्रमाणे पैसे देतात पैशात का व्हॅल्युएशन नाही. हां माणूस आता ह्या राहावं पाहिजे सेफ्टी राहावं पाहिजे आणि सेफ्टी राहण्याचे आता चान्सेस गेलेले आहेत कारण एकंदरीत वाघ ह्याच्या अगोदर हल्ले करी होते ते जनावरांनीच करी होते रानात. हां आणि जनावरांका काय ठेवतले हो आत्ताच्या या 2-4 दिवसात प्रत्यक्ष गौरेडे मारलेले आहोत त्या वाघाने. हां मग जनावरांची कसली घेऊन बसल्यात तुम्ही या त्याच्यावर आता योग्य तो उपाय हो. श्री स्वामी समर्थ समग्र दर्शनाचा सावंतवाडी विठ्ठल मंदिरात आयोजन करण्यात इल्ला स्वामींचे 125 दुर्मिळ फोटो हे बघूक गावले. श्री स्वामींचे चरण पादुकांचे फोटो श्रींचे प्रमुख शिष्य श्रींच्या स्पर्शित वस्तू आणि लीलास्थळांच्या चित्रदर्शनाचं आयोजन करण्यात इल्ला.
जगभरातले अनेक कंपन्या आणि उद्योग बंद पडतील, मात्र खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारी हॉटेल्स आणि फूड इंडस्ट्री कधीच बंद पडायची नाही। या क्षेत्रात फक्त स्मार्ट वर्कची गरज असा, हीच झलक दाखवली या युवा उद्योजक निलेश सावंतांनी। नादबोर या बोकडांची फार्म उभी केली आणि हिट झाली। नादबोर जातीच्या या बोकडांच्या मटणाक मोठी मागणी असता। कणकवलीतल्या या नादबोर जातीच्या बोकडांच्या मटणाची भुरळ आता उत्तर प्रदेशातल्या खवय्यांका सुद्धा पडली आहे। नादबोर शेळी प्रकल्पाची उभारणी करून युवा उद्योजक निलेश सावंतांनी कोकणातल्या युवकांसमोर वेगळो आदर्श निर्माण केलो। व्यवसायात यश मिळवचं असात तर वेगळे वाटा निर्माण करूक होय आणि अथक प्रयत्न करून त्यात यश मिळवूक होया, ह्योच संदेश त्यांच्यानी आपल्या कृतीतून दिल्याने। नादबोर जातीच्या बोकडांच्या मटणाक जगभरात चांगली मागणी असा, खास करून मटण चाहत्यांका याची भुरळ पडली आहे। नुकताच उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथच्या आसिफ भाईंनी कणकवलीतून ही 10 बोकडा खरेदी केली। त्याच्यामुळे या नादबोर फार्मला देशभरातून मोठा प्रतिसाद मिळता। या नादबोर फार्मचे मालक निलेश सावंतांनी त्यांच्या कार्याबद्दल नुकताच कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीन स्मार्ट लीडर पुरस्कारान त्यांना गौरविण्यात दिला। अशा महत्त्वाच्या बातमी आम्ही तुमका देतलोच। परत भेटाया पुढच्या रविवारा मालवणी बुलेटिन घेऊन। बघत रवा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी।